Good morning, students. I am Dr. T.D.Mahanwar. Today, we are going to learn about decision-making process. This is our second topic, that is planning and decision-making. In this topic, we have studied planning, meaning and definition, then importance of planning, steps in planning, and then we have studied environmental, business environment and business environment techniques, and then we are going to learn the next unit, that is decision making process. Basically, decision making is a part Decision making is a daily activity of human being. There is no exception about that. When it comes to business organization, decision making is a habit and as a process as well. विद्यार्थिनी मैत्रिणींनो, आपल्याला निर्णय प्रक्रिया या अनुषंगाने विचार करावा लागेल. आपण आपल्या दैनंदिन जीवनामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे निर्णय घेत असतो, परंतु हे निर्णय घेत असताना आपण या निर्णय प्रक्रियेकडे अतिशय कॅज्युअली बघत असतो. म्हणजे त्याला फारसं इम्पॉर्टन्स न देता आपण काही गोष्टी किंवा कृती करत असतो, पण त्या कृतीचे बरे वाईट परिणाम याचाही विचार करणं गरजेचं आहे. आणि म्हणून देयर इज नो एक्सेप्शन अबाउट दॅट. म्हणजेच आपल्याला या सर्व घटकाबद्दल कोणत्याही प्रकारचं एक्सक्यूज किंवा तशा प्रकारची काही सवलत मिळत नाही. महत्वाचं काय तर त्या पद्धतीनं आपल्या जीवनामध्ये देखील आपल्या निर्णय प्रक्रियेला फार महत्व आहे. कारण तुम्ही म्हणजे आपण सुरुवातीला आपल्या पालकांनी आपल्याला कोणत्या शाळेमध्ये घातलं, इथून खरी सुरुवात आहे. त्याचबरोबर आपण 10वी मध्ये पास झाल्यानंतर तुम्ही काय केलेलं आहे, आपल्यासमोर अनेक पर्याय असताना या पर्यायातून कॉमर्स ही स्ट्रीम निवडलेली आहे. कॉमर्स स्ट्रीम निवडल्यानंतर पुन्हा 12वी झाल्यावर तुम्ही विशेषतः बीकॉम ही स्ट्रीम निवडलेली आहे. खरं तर 12वी कॉमर्स झाल्यानंतर तुम्हाला अनेक अल्टरनेटिव्स उपलब्ध आहेत किंवा होते, की जसं कंपनी सेक्रेटरी, चार्टर्ड अकाउंटंट, लॉ, त्यानंतर BBA, आर्ट्स किंवा अन्य प्रोफेशनल बिहोक या स्वरूपाचे कोर्सेस आपल्याला माहित आहेत. आणि म्हणून आपण जो निर्णय घेतो त्या निर्णयाबद्दल आपण मी आता सांगितल्याप्रमाणे वी आर नॉट अवेअर अँड सिरियस अबाउट एनी डिसिजन. व्हॉट इज द लॉंग टर्म इम्पॅक्ट on our life and career regarding that decision? It is an important part and it has a vital importance. So our decision is an important thing, being your success, being development of our career. म्हणजेच त्या पद्धतीनं भविष्य काळामध्ये तुम्हाला या पद्धतीनंच अनेक डिसिजन घ्यावयाचे आहेत. हे डिसिजन सुद्धा आपल्या जीवनावर, आयुष्यावर परिणाम करणारे असतात. म्हणजे हे डिसिजन की जसं आपण म्हणूया की आपल्याला जोडीदार निवडायचा आहे. दुसरा भाग आहे की
दुसरा भाग असा असतो, काय करायचं आता नाही माझा पिरियड, व्हिडिओ चालू आहे. दुसरा भाग असा असतो की तुम्हाला एखादा व्यवसाय करायचा आहे की नोकरी करायची आहे. म्हणजे या अनुषंगानं नोकरीसाठी तुम्ही प्रयत्न केला नाही, किंवा व्यवसाय न करता हाऊसवाईफ म्हणूनच तुम्हाला तुमचं जीवन व्यतीत करायचं आहे. These are important decisions regarding to you, and these decisions are affecting long life on your life, and that's why you have to take care about taking such type of important decisions in our life. विद्यार्थिनींनो, आपल्या जीवनामध्ये जसं आता मी सांगितलं तसं शिक्षण, अजून पुढे शिक्षण घ्यायचंय का? काही वेळा आपल्या मुली खूप चांगले 80-85% मार्क्स पाडतात पण पुढे एमकॉम करत नाही. काही मुली एमकॉम करतात पण 17 वर्ष शिक्षण घेऊनही पुढं एखादा महत्वाचा मग नेट सेट असेल किंवा एखादा प्रोफेशन असेल असा कोर्स करत नाही, किंवा तेवढ्या कालावधीमध्ये स्पर्धा परीक्षा किंवा अन्य प्रकारच्या परीक्षा देत नाही, आणि मग आपली 17 वर्षाची मेहनत ही या थोड्या कालावधीमध्ये वाया जाण्याची शक्यता असते. कारण आपल्यामध्ये एक भावनिक कन्फ्युजन असतं की आता आपण लग्न करायला पाहिजे, किंवा त्या निश्चित त्या वयामध्ये ही भावना निर्माण होणं गरजेचं आहे. पण आपण जी 17 वर्ष खर्च केली आणि त्या विशिष्ट स्टेजमध्ये 1-2 वर्ष म्हणजे लग्न करू नये असं मला म्हणायचं नाही, परंतु त्या गोष्टीकडे कन्सिस्टन्सी देऊन जर तुम्ही MPSC, UPSC, बँकिंग किंवा अन्य प्रकारची स्पर्धा परीक्षा किंवा नेट सेट सारखी परीक्षा पास झाला तर लगेच तुमचं लॉंग लाईफ किंवा करिअर हे तयार होऊ शकतं. मुद्दा काय आहे तर दिस इज द इम्पॉर्टन्स ऑफ डिसिजन मेकिंग इन अवर लाईफ. ओके, आता मला बेसिक गोष्टी सांगितलेल्या आहेत, त्यामुळं आता मी इथं डिटेल चर्चा करणार नाही. आणि म्हणून इफेक्टिव्ह अँड सक्सेसफुल डिसिजन मेक प्रॉफिट टू द कंपनी. आता आपण बिझनेसच्या अनुषंगानं विचार करणार आहोत. अँड सक्सेसफुल वन्स मेक लॉसेस. Therefore, corporate decision making process is the most critical process in any organization. म्हणजे कॉर्पोरेट सेक्टरमध्ये आपल्याला निर्णय घ्यायचा असेल तर इट इज मोस्ट इम्पॉर्टंट प्रोसेस and which is critical in any organization also. In the decision making process, we choose one course of action from few possible alternatives. There are various alternatives, but you have to select appropriate alternative. Selection of appropriate path or selection of appropriate alternative is the decision. Yes or no is the answer of that particular decision. म्हणजे आपल्याला होय म्हणायचंय की नाही म्हणायचं आहे, हे करायचं आहे किंवा न करायचं आहे इज द डिसिजन. शिक्षण घ्यायचं आहे, येस हा डिसिजन आहे, नाही हा नकारार्थी डिसिजन आहे. In this process, decision making, we may use many tools and techniques and perceptions. This is the important thing that is perception. Perception means sense of humor. Sense of humor. म्हणजे आपल्याला भविष्यकाळातील यश अपयशाची काय होत असते, जाणीव
आपल्याला भविष्य काळातील यश अपयशाची जाणीव होत असते आणि आपल्याला ते यश खुणावते का याचा आपल्याला विचार करण्याची गरज असते. आणि मग ते जर आपल्याला इफ देअर इज अ पॉझिटिव्ह पॉसिबिलिटी दॅट दॅट्स टाइम यू कॅन ॲक्सेप्ट और यू कॅन टेक दिस डिसिजन. म्हणजे आपल्याला जर त्या गोष्टी चांगल्या वाटत असतील, योग्य वाटत असतील, तर आपण काय करू शकतो, तर निर्णय घेऊ शकतो. आणि म्हणून देयर इज नीड टू इव्हॅल्युएट the decision process. In addition, we make our private decisions or many may prefer a collective decision. Usually decision making is hard. Majority corporate decisions involves some level of dissatisfaction or conflict with another party. म्हणजेच usually decision making is hard. म्हणजे काय, तर decision taking is a crucial task and it is a hardful task because it create responsibility. It create responsibility and that's why you have to take decision and you have to involve other peoples for the purpose of wise decision making. It is called as participation in management regarding decision making because all the peoples are thinking a different way. That's why decision making is an important thing. Another important aspect is decision making is the function of management because we have already studied the various functions of management. It involves planning, forecasting, planning, organization, decision making, motivation, coordination, control, communication, leadership, etc. Out of these functions, decision making is the most important function of management. म्हणजे व्यवस्थापनाची जी विविध कार्य आहेत त्या कार्यातील निर्णय घेणं हे एक अत्यंत महत्त्वाचं कार्य आहे. Each and every management is thinking about proper decision at the right time. म्हणजे डिसिजन घेणं म्हणजे आपण काय करतो, तर योग्य डिसिजन योग्य वेळी आणि योग्य डिसिजन घेणं. वेळ देखील महत्त्वाची असते. म्हणून आपल्याकडे म्हण आहे की बैल गेला आणि झोपा केला. म्हणजे वेळ गेल्यानंतर तुम्ही निर्णय घेणं हे योग्य नसतं आणि म्हणून तुम्हाला ती संधी पकडता आली पाहिजे. बऱ्याच वेळा आपण म्हणतो की अरे त्यावेळी तो निर्णय घेतला असता तर बरं झालं असतं, कारण तुम्हाला त्यावेळी निर्णय घेण्याचं समजलं नाही किंवा निर्णय घेण्याची अक्कल आली नाही. आणि म्हणून राईट डिसिजन ॲट राईट टाइम is the important thing regarding management, but it has required proper mindset, data and information. म्हणजेच काय, तर त्यासाठी तुमच्याकडे तशा प्रकारचं माइंडसेट, such type of approach is required. You have such type of information and you have such type of data. But if you have not such type of information and data at that time, we can confuse about taking decision. म्हणजे आपण त्यावेळी आपल्याला जर काहीच माहित नसेल तर आपण काय सांगणार, अशा प्रकारची परिस्थिती असते. इट इज इंटेलेक्चुअल अँड मेंटल प्रोसेस. मेंटल प्रोसेस इट इज कॉल्ड एज ब्रेनस्टॉर्मिंग. म्हणजे काही लोक म्हणतात की मला यावर खूप विचार करावा लागेल आणि खरं तर
ज्यावेळी आपण अशा एक महत्त्वाचं पाऊल उचलतो त्यावेळी आपल्याला खूप विचार करावा लागतो आणि जी गोष्ट सोयीची आहे, फायदेशीर आहे त्या पद्धतीनं आपण, परंतु इट इज इंटेलेक्च्युअल म्हणजे इथं बुद्धिमत्तेचा कस लावावा लागेल आणि आपल्याला ब्रेन स्टॉर्मिंग करावं लागेल. By applying scientific process for decision making, there is a possibility of success in business activity. There are various scientific models, business models that you can apply these models for the purpose of taking decision. Basically, the principles of management stated by Henry Fayol, these are the useful. These principles are also useful for taking decisions in management. If we follow these principles in proper manner, it can be possible to being success in that particular organization. Then steps in decision making. First step किंवा stages in decision making. First stage is identification of problem. Changing environmental situation. There is day to day changing the environment as well as situation. In that situation, you can create, there may be a creating some problem. Today we are facing such type of problem like pandemic situation. Within that pandemic situation, most of the organizations have taken decisions regarding protect our staff, protect our humanity, protect our society, and government is also taking decision like lock, and then government had followed the process of unlock step by step. म्हणजे आपल्याला माहिती आहे की आता आपण पाहतोय की त्यामध्ये काही बरोबर की चूक हे याबद्दल आपण विधान करणं संयुक्तिक ठरणार नाही, पण आपल्याला माहिती आहे की ज्यावेळी सुरुवातीला हे पॅन्डेमिक चीनमधून आपल्या भारतामध्ये काही प्रमाणात लोक सापडले त्यावेळी आपल्याला काय करावं लागलं तर ज्याला आपण म्हणूया की लॉकडाऊन. आता हे कोणालाच काही माहित नव्हतं की लॉकडाऊन काय प्रोसेस आहे आणि मग ही लॉकडाऊन प्रोसेस राबवण्याच्या दृष्टिकोनातून शासनानं हा प्रॉब्लेम म्हणजे सुरुवातीला काय झालं तर हे प्रॉब्लेम आयडेंटिफाय झाला. महत्वाचं म्हणजे काय तर आयडेंटिफाय झाला बिकॉज ऑफ दिस इज द त्याला आपण म्हणूया की संसर्गजन्य रोग किंवा आजार आहे आणि माणूस माणसाच्या संपर्कात आला की असा माणूस माणसाच्या संपर्कात आला की त्याला तो आजार होतो आणि म्हणून त्यामध्ये तो प्रॉब्लेम आयडेंटिफाय आणि त्याच्यामुळं महामारी किंवा मोठ्या प्रमाणावर मृत्यू लोकांचे होण्याची शक्यता आहे. म्हणजेच दिस इज द आयडेंटिफिकेशन ऑफ प्रॉब्लेम. इट क्रिएट्स सम प्रॉब्लेम. Understanding these problem in proper way. In this step, the problem is thoroughly analyzed. There is a couple of questions one should ask when it comes to identifying the purpose of the decision. म्हणजेच आपल्याला माहिती आहे की आपल्याला कंपनीमध्ये किंवा मल्टीनॅशनल कंपनीमध्ये अशा प्रकारच्या काही गोष्टी विचारात घ्यायच्या आहेत. त्यामध्ये काय तर अशा प्रकारे वेगवेगळे प्रॉब्लेम असतात. त्यामध्ये शॉर्टेज ऑफ रॉ मटेरियल, क्वालिटी ऑफ रॉ मटेरियल, इरेग्युलर इलेक्ट्रिक सप्लाय, इरेग्युलर लेबर and their attendance. Such type of problems are also facing. Another one is there are some natural problems as well as natural calamities. Another one problem
is development of new technology uh, in uh, all over world. At that time, we cannot behind uh, behind म्हणजे आपण त्यावेळी आपण मागे राहून चालणार नाही. तर त्या दृष्टिकोनातून आपल्याला विचार करणं गरजेचं आहे. आणि म्हणून who are the affected parties of that problem? What is exactly problem? Why the problem should be solved? And who are the affected parties of the problem? Does the problem have deadline or specific timeline? म्हणजे हे जे प्रश्न आहेत हे प्रश्न आपल्याला विचारणं गरजेचं आहे. Just doctor diagnosis the patient's problem and providing treatment to patient. म्हणजे diagnosis of the problem is the basic and crucial task of management. If he had not diagnosed the proper way, if he had not diagnosed the proper way, he cannot provide proper treatment to the patient. That's why diagnosis of the problem is the basic factor in the decision making process. Okay, thank you.